काय झालं पिल्लूला? सर्दी, कफ, खोका येते बाळाला. शेकँड दे मम्माला. शेकँड द्या. ह्या हाताने देते. ते पकडले तुम्ही. मामाने अडकवलं की राजा. बघ मामाने अडकवलं की, बेल्ट अडकवलं की. काय नाही, कृष्णा इज अ गुड बॉय. छान छान अडकवले पिल्लू मास्क. रडत नाही बाळ माझी. मम्मा लव यू. मम्मा लव यू. हात काढा बघूया. हात काढा. औषध कुठं दिसते बघूया. हाय औषध अजून. औषध आहे. गुड मॉर्निंग पिल्लू. मामा पाय दाबू. पाय दाबू बाळाला. छान आहे बाळ. पाय दुखते ते पिल्लूला. पाय दुखते राजाला. दे बाप्पा कुठे. दे बाप्पा. बालकृष्णा कुठे. बालकृष्णा कुठे आहे इथं दाखवा. बालकृष्णा. बालकृष्णा आहे का नाही. कृष्णाच्या कपड्यात बालकृष्णा. छान छान आहे. छान छान. छान छान. छान छान. ताप गेले पिल्ल्याची. आता फक्त सर्दी आणि खोका. ती पण गेले की टाटा बाय बाय करायचं सर्दी कफला. होय का नाही. देवबापाला थँक्यू म्हणायचं. सकाळी कसं थँक्यू म्हणलं देवबापाला. वेल डन. थँक्यू. ताप गेलं असं म्हणला पिल्लू. आहे का नाही. उठले की ताप गेलं. बोट मोठे आहे का. चिक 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 चिक. झालं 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 झालं. हलवलं का. चिक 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 चिक. झालं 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 झालं. हलवायचं नाही. थोडं उठून बसतंय. थोडं उठून बसतंय. औषध कमी होत आले पिल्लो. पिल्याची बाळ. घे बाळाला घे जाऊ. घ्या बाळाला घ्या. घ्या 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 घ्या. त्या बाळाला देऊया का. त्या बाळाला देऊया. देऊया. छान छान आहे पिल्लूची बाळ.
जवळ घेतला रे. गुड बॉय. असंच घ्यायचं. थोडं उठून बसते बघ. उठून बसते. थोडं उठून बसा की तुला औषध कमी आलंय. औषध कमी आलंय बा. उठा. थोडं ताट बसा. स्ट्राईट बसा. स्टँड अप. स्टँड अप. नको काढायला. नको काढायला. काढत नाही ते धरते व्यवस्थित. काय होत नाही. अडकूया मम्मा. सोड. हा धर. गुड बॉय. गुड बॉय. काय नाही राजा. औषध कमी आले. हा हा. ह्याला टिकून बसा मग. अच्छा. असं टिकून बस. हा. बाळाला टिकून बसा. औषध कमी आले बाळा. स्ट्रेट बसल्याशिवाय कमी होत नाही. संपत आले आता औषध. असं करा. मला केस भारी करते का? मला खर्च लय वाचत आहे. माझं बोटाचं झालं ना नुकसान. झालं बरं. दिसतंय की. आठवडा झालं की त्याला. काय का नाही बिल्ला. का माझं कशाला काढायचंय? पोरगं बघ माझं. वेळ नसणारे पप्पा. चष्मा असल्यावर चष्मा असल्यावर चांगलं दिसत नाही. वेळ नसणारे पप्पा बघा. बस की आता. डोळ्या उजेड मला डोळ्याचा मला. हा बघा. वेळ नसणारे पप्पा. आहे का नाही. हुशार. मामाने केस कापले. कसं आहे का नाही. कसं बघते ग चिवताय. काढा काढा. बस झालं. चंपा चंपा काढा. औषधी राजा हाय थोडं. चंपा का तुझ्या इरिटेट करायचं नाही पोरला. असं पप्पाकडे बसत नाही. होय का नाही. म्हणशील निवांत बसला होता माझा. किती आला होता की मम्मा मम्मा मम्मा. काय नाही परत बसला की. परत हल्ला नाही. चुई बाय करा. बाय बाय कर. बाय. वेल डन. वेल डन कर. वेल डन. वेल डन. बरं राहू दे. बरं ते काढल्याशिवाय Bye. नाही करत आम्ही. थांब. सोड हात काढ. झालं चंपा. वेल डन करा. वेल डन कर की. वेल डन. वेल डन. Well done गुड करा. बॉय. गुड द्या. बॉय. सेकंड द्या. शेकंड दे पिला. शेकंड द्या. वेल डन. असं कर. वेल डन. छान आहे बाळ माझे. बाय कर. बाय. बाय करा पिलू. पिलू से बाय. बाय. बाळाला पा दे. तुझ्या बाळाला पा दे. तुझ्या बाळाला पा दे की. बाय. किस द्या. किस द्या बाळा.